नमस्कार. आज आपण आहोत चिंचवड इथे. चिंचवड विधानसभेची पोटनिवडणूक आता अंतिम टप्प्यात चालू आहे आणि माझ्याबरोबर नानांचे काही जुने सहकारी आहेत, सगळे नानांचे मित्र आहेत. सर, आपलं नाव काय? संतोष हांडे. संतोष हांडे सर, कशा पद्धतीने प्रचार चालू आहे आता? प्रचार म्हणलं तर सौदागरमध्ये तर नानांचं एकदम चांगलं वातावरण आहे. कारण ज्याप्रमाणे 2007 पासून ते 2017 पर्यंत ते कॉर्पोरेटर राहिलेले, ते राहिले, त्यांचे मिसेस राहिलेले आहेत आणि चांगलं मताधिक्य त्यांना कायम वारंवार भेटलेले आहे. मी 2007ला निवडून आल्यानंतर 12लाही त्यांना चांगलं मताधिक्य भेटलं त्यांच्या मिसेसला. हे फक्त कामाच्या जोरावरच भेटलं, विकासाच्या जोरावरच भेटलं. कारण लोक काय कोणी असंच मतदान करत नसतं कोणाला. बरोबर. ज्या प्रकारे त्यांनी 5 वर्षामध्ये 7 ते 12मध्ये ज्या प्रकारचं विकासाची जी गती वाढली, जे स्पीडमध्ये विकास झाला सौदागरचा, त्याप्रमाणे सौदागरच्या जमिनींचे रेट वाढले, सौदागरच्या फ्लॅटचे रेट वाढले, सौदागरमध्ये अनेक व्यापारी लोक राहायला आले, व्यवसायही चांगले चालू आले. त्याच्यामुळे लोकांनी त्यांना त्या ज्या काही डेव्हलपमेंट झाली त्याच्या जोरावर त्यांच्या मिसेसला भरभरून मतं दिली. म्हणजे त्या काळामध्ये मला असं वाटतं की पिंपरी चिंचवडमध्ये सर्वात जास्त मताधिक्य निवडण्याचा बहुमान हा त्यांच्या मिसेसला भेटला. सेम थिंग तसंच झालं 2012 नंतर. मग त्यांच्या मिसेसनी आणि त्यांनी दोघांनी मिळून काम केलं. 17लाही चांगल्या मार्जिननी, हजारोच्या मार्जिननी ते दोघं निवडून आले. मग ही एक पोचपावती त्यांना कायम दिली जनतेने त्यांच्या विकासाच्या कामाच्या जोरावरती. त्यामुळे आम्हाला सौदागर राटणी हा एरिया आमच्यासाठी कायम बालेकिल्ला राहिलेला आहे, कॉर्पोरेशनलाही राहिलेला आहे आणि ह्या विधानसभेला नक्कीच ती लोक नानांबरोबर एक चांगला काम करणारा व्यक्ती, वेळ देणारा व्यक्ती म्हणून ते ठामपणे त्यांच्यावर राहतील, ही अशी आम्हाला खात्री आहे. बाकी ओव्हरऑल जर पिंपरी चिंचवड मतदारसंघा म्हणलं संघात विचार केला तर अनेक कॉर्पोरेटर लोक आहे, राष्ट्रवादीची एक मोठी ताकद आहे, तिन्ही पक्षांची ताकद आहे, तर सगळे लोक नानांच्या बरोबर आहेत. चांगलं ग्राउंड लेवलला काम चालू आहे. आमदार सुनील शेळकेंसारखे माणसं आहेत, त्यांना एक मोठा अनुभव आहे मावळ मतदारसंघाचा. जे निवडून आणलेली जागा आहे ती, तो भाजपचा कधी कधी बालेकिल्ला होता, बरोबर, त्यांनी ती जागा खेचून आणलेली आहे. तर त्यांचा एक अनुभव मोठा पाठीशी आहे. बाकी नेते मंडळी आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नाना एक स्फूर्तिवान आहे. म्हणजे स्वतःला एक जास्त अशी होप्स असल्यामुळे त्यांची एक चांगलं लोकांशी कॉन्टॅक्ट आहे, लोकांशी कनेक्टिव्हिटी आहे आणि चांगल्या प्रकारचा ते लोकांशी आता अटॅचमेंट वाढत चालल्यात, काम करत चालल्यात, रॅलीज ह्याच्या त्याच्या अनेक माध्यमातून. त्यामुळे 100% चिंचवडमधूनही त्यांना चांगला प्रतिसाद मिळेल. नाना आमदार होणार. आता एवढं संघ सांगितल्यानंतर मला नाही असं वाटतं की ते आमदार झाल्याशिवाय राहतील. धन्यवाद.